ऐका कौतुक अगाध हे महाराष्ट्राच्या मातीचे, शौर्य भक्ती अन प्रगतीचे हे लेणे माझ्या शिवबांचे. चला आज सगळे मिळून महाराष्ट्र दिनी गाऊया महाराष्ट्राची अमृतगाथा. सह्याद्रीच्या कड्याकड्यातून घुमते महाराष्ट्राची ओजस्वी गाथा. महाराष्ट्र दिनी श्री शिवछत्रपतींसमोर नतमस्तक होऊन टेकवू आपला माथा. संतांची ही पुण्यभूमी, भक्तीचा येथे फुललाय मळा. विठूच्या नाम गजरात रंगतो वारीचा भक्तिमय सोहळा. ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी, तुकोबांचे अभंग, समतेच्या या विचारात नाहून निघते महाराष्ट्राचे अंतरंग. संत एकनाथ संत नामदेवांनी महाराष्ट्राला शहाणं केलं. श्री समर्थ रामदास स्वामींनी महाराष्ट्रात बलोपासनेचं बीज रोवलं. स्वामी समर्थांच्या 750 वर्षांच्या अवतारातील अगाध तर्कलीला श्री गोंदवलेकर महाराजांनी प्रभू श्रीराम आणि श्री हनुमानाच्या भक्तीचा यळकोटच केला. इतिहासाच्या पानापानात छत्रपती शिवरायांचे नाव. रयतेसाठी झुंजला आमचा देव, लढला आमचा मावळा. महाराष्ट्रातला प्रत्येक गाव जिजाऊंच्या संस्कारांचा दिव्य तेजोमयी वारसा. अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाचा उमटे भारतावर दिव्य तेजस्वी ठसा. गडकोटांच्या तटावर अजूनही पराक्रम आहे जागा. गडकोटांच्या तटावर अजूनही पराक्रम आहे जागा. स्वातंत्र्याच्या संग्रामाचा इथेच विणला धागा. छत्रपती शाहू महाराजांसारखा लोककल्याणकारी राजा, तळागाळातील रयतेसाठी झिजला तो द्रष्टा. सुखी झाली प्रजा. क्रांतीसूर्यांची दिव्य प्रभान, समतेचा तो विचार. ज्योतिबा सावित्रीने केला अज्ञानावरच प्रहार. लोकमान्यांची सिंहगर्जना अन स्वातंत्र्यवीर नावाचा धगधगता अंगार. देशासाठी समर्पणाचा या मातीचाच अनन्य साधारण संस्कार. भीमरायांच्या ज्ञानतपस्येने दिला लढा न्याय हक्कांचा. सुधारणेच्या वाटेवरती असा आम्हाला लाभलाय वारसा भीमरावांच्याच प्रज्ञेचा. सागरी किनाऱ्याला लाभले कान्होजींचे शौर्य. या मातीच्या कणाकणात भरले आहे असीम साहस आणि धैर्य. केवळ इतिहासातच नाही, आजही देशाची सीमा राखतोय महाराष्ट्राचा वीर जवान. सीमेवर छातीचा कोट करतोय. मराठी साहित्याचा झरा इथे अखंड वाहतोय. कुसुमाग्रज आचार्य अतयन पुलंच्या शब्दात हा महाराष्ट्र आजही रमतोय. लावणीचा तो ठसका अन भारुडाचा लोकविलक्षण खेळ. संस्कृती आणि कलेचा इथे सांधलाय सुंदर मेळ. रणरागिणी या मातीतील नव्या यशोगाथा आज लिहितायत. कर्तृत्वाच्या शिखरावरती आरूढ होऊन स्त्री शक्तीचा जागर करतायत. काळ्या मातीतून उगवते इथे हिरवेगार सोने. घाम गाळतोय बळीराजा, त्याच्यामुळेच लाभे हे सौभाग्याचे लेणे. हापूस, आंबा, ऊस, संत्रा, ज्वारी अन द्राक्षांच्या वेली. निसर्गाची ही किमया या काळ्या मातीत बळीराजानेच केली. कोकणचा तो हिरवा निसर्ग, माथेरानची गुलाबी थंडी. लोणावळा महाबळेश्वर म्हणजे सौंदर्याच्याच खाणी. ताडोबाच्या जंगलातील वाघांची गगनभेदी डरकाळी. महाराष्ट्राच्या वैभवाचीच साक्ष देतात ही सगळीच मंडळी. उद्योगाच्या शिखरावरती झळके मुद्रा महाराष्ट्राची. मुंबईच्या या वेगामध्ये वाहे गंगा प्रगतीची. विज्ञानाचे क्षितिजही आपण पादाक्रांत केलंय. अंधश्रद्धेला गाडून टाकायला कायदा करणारं महाराष्ट्र पहिलं राज्य ठरलंय. खेळाच्या विश्वातही महाराष्ट्राची चमचमती रत्ने अग्रेसर. कलेच्या क्षेत्रात मराठी माणसाचाच बोलबाला असे निरंतर. समृद्धीचा महामार्ग अटल सेतू म्हणजे अशक्य ते शक्य करून दाखवलंय. प्रगती पथावर महाराष्ट्राचा रथ आज वेगाने आणि डौलाने दौडतोय. डिजिटल युगाची क्रांती गावागावात पोहोचलीये. विकासाची ही झेप आज गगनाला जाऊन भिडले. तंत्रज्ञानाच्या युगामध्ये महाराष्ट्र आहे पुढे. गतवैभव आणि आधुनिकतेचा संगमच इथे घडे. महाराष्ट्र म्हणजे खरीखुरी संपन्नतेची खाण. महाराष्ट्रात नसे कधीही अनमोल रत्नांची वाण. जगाच्या स्पर्धेतही राहतो आम्ही सदैव पुढे. 10 दिशांना वाचती महाराष्ट्राच्या विजयाचे सनई चौघडे. जगाच्या स्पर्धेतही राहतो आम्ही सदैव पुढे. 10 दिशांना वाचती महाराष्ट्राच्या विजयाचे सनई चौघडे. 10 दिशांना वाचती महाराष्ट्राच्या विजयाचे सनई चौघडे.